Subscribe now and press the bell icon. Never miss an update. नमस्कार, मी देवीदास पावडे, मुंबई. महाराष्ट्राचा महावक्ता ऑनलाईन स्पर्धेमध्ये माझा निवडलेला वक्तृत्वाचा विषय आहे माझा शेतकरी बाप उभ्या जगाचा पोशिंदा. मी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी सुरुवातीला मी कवी कुसुमाग्रज यांच्या कवितेच्या 2 ओळी सांगतो, पहिली आणि शेवटची. कवितेचं नाव आहे कणा. ओळखलात का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. शेवटची ओळ आहे मोडून पडला संसार तरी मोडला नव्हता कणा. ओळ सर माझ्या पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा लढ. या कवितेच्या 2 ओळीमध्ये माझ्या शेतकरी बापाचा पूर्ण चेहरा मोहराच कवी कुसुमाग्रजांनी रेखाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नव्हता कणा. सर शेतामध्ये राबत असताना कणा मोडेपर्यंत मी काम केलं, पण त्याला मोडण्यापासून वाचवलंय. तुम्ही फक्त माझ्या पाठीवरती हात ठेवा आणि मला धीर द्या, फक्त लढ म्हणा फक्त लढ. उभा आयुष्य शेतामध्ये राबताना एकीकडं स्वतःच्या जीवापेक्षाही जास्त प्रेम पिकांवरती करत असताना त्या पिकाचा जेव्हा जन्मही झाला नव्हता, बियामध्ये रूपांतर होतं, त्या बियाला जन्म देऊन त्याचं रोपट्यामध्ये रूपांतर करून त्याचं पीक बहरेपर्यंत त्याची निगा करणं, लहानाचं मोठं करणं, शेणखत पाणी करणं आणि अन्नधान्यामध्ये रूपांतर करून बाजारामध्ये आणण्यापर्यंत मोठं कष्ट लागतं हो या जीवाला. म्हणून माझ्या शेतकरी बापाला जगाचा पोशिंदा असं म्हणतात. जगाच्या पोशिंद्याला गेल्या वर्षभरामध्ये मी पाहतोय कुठेतरी शासनापासून दुरावलं जात आहे. आपल्या देशावर, राज्यावर कोरोनासारख्या महामारीचं संकट येऊन ठेपलेलं आहे. झालेल्या नजीकच्या 1 वर्षामध्ये या संकटानं भलं मोठं रूप धारण केलं आणि आमच्या शासनानं या संकट काळामध्ये काम करणाऱ्या अधिकारी, कर्मचारी, सफाई कामगारांपर्यंतच्या लोकांना, आरोग्य विभाग या सगळ्यांना त्यांनी कोरोना योद्धे म्हणून जाहीर केलं. त्यांचा मान सन्मान केला. कुणासाठी टाळ्या तर कुणासाठी थाळ्या वाजवल्या गेल्या. मात्र या सगळ्यांपासून माझा शेतकरी बाप मात्र खूप कोसो दूर राहिला. उभ्या जगाचा पोशिंदा असूनही त्याला जाणून बुजून शासनानं दूर लोटण्याचं काम केलं आहे. अरे विचार करा, पूर्ण लॉकडाऊनच्या काळामध्ये प्रत्येक जण आपापल्या घरामध्ये मजा करत असताना कोंडून त्याला मजा तरी कशी म्हणावी, आपल्या देशावरचं ते संकट होतं. या संकटाच्या काळामध्ये प्रत्येक जण आपल्या घरात बसलेला असताना, सुखामध्ये असताना शेतकरी बापाला मात्र कधीच सुखाची झोप लागली नाही. शेतामधलं काम कधीच थांबलं नाही, कधीच त्याला विसावाही मिळाला नाही. अशा या कठोर आणि महामारीच्या काळातही या शेतकरी बापानं काम थांबवलं नाही. स्वतःच्या लेकरापेक्षाही जास्त जपण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. स्वतःच्या बी पेरण्यापासून त्याचं रोपट्यामध्ये रूपांतर होईपर्यंत, लहानाचं मोठं करत असताना त्याचं अन्नधान्यामध्ये रूपांतर करून ते बाजारात विकण्यापर्यंतच्या प्रवासात कधी माघार घेतली नाही. एका ठिकाणी असं म्हटलं जातं की बाप रे हा एक शब्द आहे. बाप रे, जेव्हा आम्ही ठेच लागते तेव्हा आई ग म्हणतो आणि जेव्हा एखादा ट्रक अंगावरती येतो तेव्हा बाप रे म्हणतो. म्हणजे मोठ्या संकटांमध्ये खरंच बापाची गरज लागते हो. मात्र या महामारीसारख्या परिस्थितीतही माझ्या बापाला शासनानं दूरच ठेवलं. या उभ्या जगाचा पोशिंदा असतानाही सगळ्यांच्या पोटापाण्याची सोय करणारा माझा शेतकरी बाप या ठिकाणी दुरावत गेला. याच्याकडे कोणाचं लक्षही गेलं नाही. पहा ना, परिस्थिती किती भयंकर ओढवली जाते. एका ठिकाणी असंही म्हटलं गेलं की अरे संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. जेव्हा माईच्या हाताला चटका बसतो तेव्हा भाकर खायला मिळते आणि जेव्हा बापाच्या जीवाला चटका बसतो तेव्हा अन्नधान्य पिकतं, ते घरात येतं, ते मार्केटमध्ये येतं, ते दुकानात येतं, प्रत्येकाची पिशवी भरून प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचतं. हा माझा शेतकरी बाप उभ्या जगाचा पोशिंदा आहे.
जीवाला कितीही चटके बसले तरी तो त्याचा विचार करत नाही. ते सगळं निमूटपणे गप्प गिळून टाकतो, सहन करतो आणि आपलं राब राब राबणं त्याचं चालूच असतं. कितीतरी रुपयांचा माल तो शेतामध्ये कमावतो, परंतु त्यामध्येही कमावलेलं चांगलं स्वच्छ निर्मळ धान्य तो घरी खात नाही. कारण 4 पैसे जास्त येतील म्हणून तो बाजारात नेतो विकायला. आणि घरी खातो ज्याला मात्र म्हणतात, ज्याच्यामध्ये अर्धी माती आणि अर्ध धान्य असतं, ते 10 वेळा साफ करून ते खाऊन स्वतःचं पोट भरतो. तो माझा शेतकरी बाप या उभ्या जगाचा पोशिंदा. या पोशिंद्यालाच किती कष्ट करावी लागतात. जेव्हा शेतकऱ्याची आत्महत्या होते तेव्हा टीव्हीवर त्याचं कधीही चित्र अथवा फोटो दिसत नाही. मात्र आमदार, खासदार, मंत्री, राजकारणी, नेते यांची जेव्हा आत्महत्या होते ना, ते एक महिन्यापर्यंत व्हॉट्सअप स्टेटस आणि दूरचित्रवाणी, बातम्या, न्यूज या प्रत्येक ठिकाणी रात्रंदिवस तेच चालू असतं. हो, काय एवढा दुरावा? कोण शिकवला एवढा दुरावा की आमच्या अन्नदात्याला आम्ही दूर लढतो आणि जे आमची करमणूक करतात त्या करमणूकगारांना आम्ही प्रथम स्थान देतो. त्यांच्यासाठी लाखो रुपयाचा निधीही जमा होतो, मात्र माझ्या शेतकरी बापासाठी कुठलाही निधी मिळत नाही. विमा मिळतो, पीक विमा मिळतो. 50,000चं नुकसान होतं तेव्हा 500 रुपये मिळतात आणि तेही 50 चक्रा शासन दरबारी माराव्या लागतात. तेव्हा कुठं 500 रुपयाचं पीक, 500 रुपयाचा विमा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ष, 2 वर्ष, 3 वर्षानंतर का होईना उशिरा ते जमा होतं. एवढा अफाट माल कमवूनही आमच्या मालाची किंमत ठरविण्याचा अधिकार आम्हाला नाही. तो अधिकार आहे व्यापाऱ्याला. राब राब राबायचं, जीवाचा हाल हाल करायचं, सोनं पिकवायचं आणि त्याची किंमत ठरवायची कोण? दलाल, व्यापारी, व्यापार करते, बाजारपेठेत येऊन बसलेले सावकार यांनी ठरवायचं. साहेब, आम्हाला कर्ज माफी नको, आम्हाला कर्ज मुक्ती पाहिजे आहे. ही कर्जमुक्ती आम्हाला तुमच्याकडून मिळायला हवी आहे. मुख्यमंत्री साहेब बघतात, जाग्यावर खुर्चीवरच बसून बोलतात, परंतु या शेतकरी बापाच्या जीवाचे हाल त्यांना कधी दिसत नाही. स्वतःचा पिकवलेला माल कवडी मोल भावाने विकला जातो आणि त्या 5 रुपये पावची वस्तू सुद्धा 2 रुपये पाव देता का म्हणून एखादा अधिकारी येऊन बाजारात आमच्या समोर येऊन विचारतो, तेव्हा खूप वाईट वाटतं हो या जीवाला. म्हणूनच लाल चिखल नावाचे पाठ अभ्यासक्रमामध्ये आलेले आहेत. शेतकऱ्यांचं काय नुकसान असतं हे ते त्या ठिकाणी दाखवून देतात. अशा या शेतकरी बापाची ही कथा मांडण्यासाठी एक व्यासपीठ निर्माण करून देणाऱ्या या ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेच्या आयोजकांचं मी माझ्याकडून खूप खूप आभार मानतो. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवितो. धन्यवाद.